आपल्या सगळ्यांच्याच घरात पोहे अगदी वरचेवर होत असतात आणि तेही आपण अगदी एकाच पद्धतीने करतो. तर आज मी तुमच्यासाठी एक अगदी वेगळे आणि नवीन पद्धतीचे पोहे घेऊन आलेली आहे. आपण आज करणार आहोत काकडीचे पोहे. सुरुवात करूया. काकडीचे पोहे करण्यासाठी इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत. त्या आता आपल्याला किसून घ्यायच्या. ही काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्याचा हा वरचा भाग आणि खालचा भाग कापून घ्यायचा आहे. आता ही काकडी जी आहे ती मी सालासकट किसून घेणार आहे. काकडी किसून झालेली आहे. आता ह्याच्यात जर काही बिया असतील तर त्या ह्याच्यात गेल्या तरी सुद्धा चालतील. आता काकडीचं आपण पाणी सगळं काढून घेऊया. जेवढं पाणी काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचंय आणि ही काकडी आता आपण बाजूला ठेवूया. हे जे काकडीचं पाणी आहे हे टाकून द्यायचं नाही. तर हे तुम्ही गाळून घेऊन कुठल्याही भाजीसाठी वापरू शकता किंवा अगदी ठेपले पराठे करण्यासाठी जेव्हा आपण कणिक मळतो त्यासाठी सुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे काकडीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. इथे जाडे पोहे घेतलेले आहेत जे आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो. तर हे पोहे मी 3 कप घेतलेत. तर ते आता आपण धुवून घेऊया. तर अशा प्रकारे हे पोहे भिजवून एक 5 मिनिटं बाजूला ठेवायचे. इथे आता मी 1 कप ओलं खवणलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते काढून घेऊया. पोहे पण व्यवस्थित भिजलेले आहे. ते सुद्धा आता परातीत काढून घेऊया. हे साधारण 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर ह्याच्यावर घालून घेऊया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, 1 टेबलस्पून एवढी साखर. हे सगळं हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे, पण अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तर ही झाली काकडी पोह्याची पूर्वतयारी. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. गॅस ऑन केलाय. आता पॅनमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल गरम झालं की त्याच्यात 1 टीस्पून राई घालायची. 2 टेबलस्पून एवढे शेंगदाणे घालायचे. कच्चे शेंगदाणे आहेत ते घालून घेऊया एका बाजूला. एका बाजूला राई तडतडू द्यायची. राई तडतडलेली आहे. आता हे मिक्स करूया आणि लगेचच ह्याच्यात आपण 1 टेबलस्पून चणा डाळ घालणार आहोत. शेंगदाणे आणि चणा डाळ जरा होऊ द्यायची आहे. हे शेंगदाणे फुटतायत, बघू शकता. ह्याचाच अर्थ ते आता होत आलेत. 1 टीस्पून ह्याच्यात मी उडदाची डाळ घालते. बारीक गॅसवरच आपण हे छान परतून घ्यायचे जेणेकरून हे करपणार नाही. कढीपत्त्याची 10-15 पानं घेतलेली आहेत. ती हाताने तोडून ह्याच्यात घालूया. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या पण घालून घेऊया. जरा हे सगळं मिक्स करूया. आता ह्याच्यात जाईल 1 टीस्पून जिरं. जिरं हे नेहमी सगळ्यात शेवटी घालायचं. याचं कारण असं आहे की जिरं अगदी लगेच करपतं. फोडणी छान अशी खमंग झालेली आहे. डाळींचा सुद्धा बघू शकता रंग बदललेला आहे. यानंतर पाव टीस्पून एवढा हिंग घालूया. ह्याच्यात एक तुम्ही बघितलं असेल आपण हळद घातलेली नाहीये. यानंतर हे जे आपण पोहे तयार करून घेतलेले आहेत ते पोहे आता ह्याच्यात घालून घेऊया. आता हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं. जी फोडणी आहे ती अगदी सगळी छान सगळीकडे लागली पाहिजे. आता झाकण ठेवून अगदी 5च मिनिटं ह्याला वाफ द्यायची. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण उघडून पाहूया. हे बघा मस्त अशी दणदणून वाफ आलेली आहे. अशा प्रकारे गरमागरम काकडी पोहे तयार आहेत. आता ह्याच्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गार्निशिंग करू शकता. शेव घालू शकतो आपण. डाळिंबाचे दाणे सुद्धा घालू शकतो. हे जे काकडी पोहे आहेत ते तुम्ही एरवी कधीही करा, कारण काकडी तर आपल्याला 12 महिने मिळते. पण उन्हाळ्याच्या वेळेस ही काकडी आपल्या शरीराला थंडावा देते. तर हे नक्की करून पहा. कसे झालेत ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान सोप्या रेसिपींसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.